हाय हॅलो नमस्ते बेन, आपल्या साई ऑटोमध्ये कारचे सगळे स्पेअर पार्ट, कारच्या सगळ्या ॲक्सेसरीज मिळतात आणि त्याही रिजनेबल रेटमध्ये. विशेष म्हणजे बेस्ट क्वालिटी विथ रिजनेबल रेट आपण देतो आहोत. सो तुम्हाला तुमच्या कारसाठी कारचा कोणताही स्पेअर पार्ट, कारची कोणतीही ॲक्सेसरीज हवी असेल, वरती नंबर दिला आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. आणि आता तुम्ही स्क्रीनवर पाहतात नंबर 1 क्वालिटीचं कार बॉल जॉईंट अँड लिंकेजसुद्धा आपण आपल्या साई ऑटोमध्ये देतो आहोत, रिजनेबल रेट देतो आहोत. विशेष म्हणजे नंबर 1 क्वालिटीचं कार बॉल जॉईंट अँड लिंकेज आपण आपल्या साई ऑटोमध्ये रिजनेबल रेटमध्ये देतो आहोत. आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या कारचे कार बॉल जॉईंट अँड लिंकेज आहेत फ्रेंड्स. आपण इन्स्टॉलेशनचं काम देखील करतो. सो तुम्हाला तुमच्या कारसाठी कार बॉल जॉईंट अँड लिंकेज हवं असेल, वरती नंबर दिला आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही इन्क्वायरी करू शकता, तुमची ऑर्डर बुक करू शकता. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता नंबर 1 क्वालिटीचं कार बॉल जॉईंट अँड लिंकेज आपण आपल्या साई ऑटोमध्ये रिजनेबल रेटमध्ये देतो आहोत. तुम्ही जर नियरबाय कल्याण, डोंबिवली, ठाणे राहणारे असाल तर तुम्ही स्वतः आमच्या शॉपला व्हिजिट देखील करू शकता. शॉपचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे.